हरि ओम। मी प्रवीण सिंह अलकीकर, पुणे मोशी उपासना केंद्र। मी लीन सिक्स सिग्मा कन्सल्टंट आणि ट्रेनर म्हणून काम करतो आहे। 2003 सालापासून बापूंनी त्यांच्याकडं बोलवून घेतलं असं म्हणेन मी। पण 2003 ते 2005 मी बापूंना सद्गुरू म्हणून किंवा मी मानत नव्हतो जास्त बापूंना, कारण मला असं वाटायचं की देव आहे, मग सद्गुरूंची काय आवश्यकता आहे, गुरुची काय आवश्यकता आहे। मी जर देवाला मानत असेल तर सद्गुरूची आवश्यकता नाही आहे असं मला वाटायचं। आणि पण माझे मामानी सांगितलं की बापू उपासना काय सांगतात, आणि मग मी उपासनेला जायला लागलो। आणि बापूंनी 2004 मे 2004 गायत्री महोत्सव म्हणजे गायत्री मंत्राचं प्रवचन आणि उपासना सांगितलेली होती। मी म्हटलं की मी बापूंना मानत नसलो तरी गायत्री मंत्राला मानतो, मग आपण गायत्री मंत्राची उपासना करूयात। आणि मग मी नाव दिलं। मुंबईला तो महोत्सव झाला होता आणि तिथे मी त्या उपासनेला पहिल्यांदा गेलो होतो, आणि तिथं माझं पहिल्यांदा बापूंचं दर्शन झालं होतं। आणि तिथं मला जाणवलं की बापू काहीतरी वेगळं व्यक्तिमत्व आहे। आता हे सांगताना मी हे सांगेन की त्याच्या अगोदर मी कसा होतो ते सांगणं खूप आवश्यक आहे। माझं शिक्षण डिप्लोमा झालेलं आहे, 3 वर्षाचा डिप्लोमा, मला 5 वर्ष लागली। एटी केटी कधीच व्यवस्थित अभ्यास केला नाही, खूप आगाऊपणा केला। कॉलेजमध्ये असताना पण दारू प्यायचो, गुटखे खायचो, म्हणजे कॉलेजमध्ये असताना जे काही एक वाईट संगत आणि सगळ्या गोष्टी केल्या, आणि त्याच्यामुळं कधीच अभ्यासात व्यवस्थित नव्हतो। दुसऱ्या बाजूला माझी घरची परिस्थिती खूपच अतिसामान्य हलाखीची परिस्थिती होती। माझे वडील शेतकरी आहेत आणि ते सालगडी म्हणून काम करायचे। सो अशी परिस्थिती दोन्ही बाजूंनी मी असा होतो। आणि 2003 मी पुण्यात आलो माझा डिप्लोमा झाल्यानंतर। 2004 मी बापूंकडं पहिल्यांदा त्या ह्याला गेलो आणि त्याच्यानंतर मी परत आलो। ह्या काळामध्ये फक्त बापूंनी सांगितलेली ती गायत्री मंत्राची उपासना। आणि नोव्हेंबर 2005 माझा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला। माझ्या मित्रांसोबत मी केरळमध्ये फिरायला गेलो होतो, दक्षिण भारतामध्ये, आणि तिकडेच एक मोठा ॲक्सिडेंट झाला। त्या ॲक्सिडेंटमध्ये माझ्या मानेचं मणका फ्रॅक्चर झालेला होता आणि खूप भरपूर इंजुरीज झालेल्या होत्या मला। आणि त्याच्यातनं त्या तेवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधनं मी वाचलो आणि माझी खूप मोठी सर्जरी मानेच्या मणक्याची झाली, जिथं माझ्या मानेच्या मणक्यामध्ये स्टील इम्प्लांट केलेलं आहे। आणि ते झालं, हे होताना बऱ्याच म्हणजे मी तर हॉस्पिटलाइज होतो, जवळपास 1 महिना ICU होतो केरळमध्ये। माझ्या वडिलांची मी अगोदर सांगितली परिस्थिती अशी होती की आमच्याकडं घरात 100 रुपये पण नव्हते ज्यावेळेस माझा ॲक्सिडेंट झाला असं कळलं त्यावेळेस। आणि तिथून अशा काही घटना घडत गेल्या की सगळे पैसे मिळाले, 3-3.5 लाख रुपये त्यावेळेसचा खर्च होता, 2005 गोष्ट सांगतोय मी। पण गोष्टी अशा घडत गेल्या की सगळ्या गोष्टी मला मिळत गेल्या, मदत मिळत गेली, मी बरा पण झालो त्याच्यातनं। मी स्ट्रेचरवरतीच घरी आलो होतो, तिथून जवळपास 6 महिने मी बेडवरती होतो। आणि ह्या काळात आमच्या घरामध्ये रामनाम वही उपासना ह्या गोष्टी सुरू झाल्या माझ्या मामानी सांगितल्यामुळं, आणि मग मी पण त्या उपासना करायला लागलो। आणि 2005 म्हणजे 2006 मी पुण्यात आलो, त्यावेळेस मला माझ्या मानेला मोठा बेल्ट होता, जिथं मला मानेच्या मुवमेंट कसल्याच नव्हत्या। अशा अवस्थेत मी पुण्यामध्ये आलो होतो आणि त्यावेळेस माझ्याकडे जॉब नव्हता, भयंकर कर्जबाजारी झालेले होतो आम्ही सगळेच। आणि मला पश्चाताप होता की आपण आपल्या चुकीमुळे ह्या सगळ्या घटना घडलेल्या आहेत असं मला वाटत होतं। आणि बापूंची उपासना मॉडर्न हायस्कूल पुण्याला व्हायची त्यावेळेस, आणि त्यावेळेसच्या एका प्रवचनाला मी तिथे गेलो होतो। त्या प्रवचनामध्ये बापूंनी म्हणजे उपासना झाली आणि प्रवचन करायचे बापू, जी जुनी CD असायची ती लावली जायची। त्या प्रवचनात बापूंनी काही गोष्टी सांगितल्या, भगवंतावरचा विश्वास कसा असावा हे सांगितलं। आणि ते प्रवचन ऐकताना असं वाटत होतं की बापू फक्त माझ्याशी 1-to-1 संवाद साधतायत, मला बोलतायत, अशा पद्धतीचं ते प्रवचन होतं। आणि ते प्रवचन ऐकत असताना डोळ्यातनं पाणी वाहत होतं। आणि त्या दिवशी मी पहिल्यांदा बापूंचे जे चिन्मय पादुका असतात, बापूंच्या ज्या पादुका असतात, तिथं त्या पाया त्यांच्या चरणांवर डोकं ठेवलं। आणि तो दिवस होता की ज्या दिवशी मी म्हटलं की बापू आजपासून तुम्हाला फॉलो करणार, तुम्ही जे सांगताय ते आचरणात आणण्याचा प्रयत्न करणार असं बोललो। आणि त्या दिवसापासून म्हणजे 2006 घटना आहे, आज
त्या घटनेला जवळपास 16 वर्ष होत आहेत. बापूंनी मला एक डिसॅबिलिटी आहे, मानेचा मणका माझं जसं मी सांगितलं फ्रॅक्चर झालेलं आहे, मानेच्या मणक्यामध्ये स्टील इम्प्लांट केलेलं आहे, मला मागे फिरून बघता येत नाही. पण मी असं म्हणतो की बापूंनी माझ्या आयुष्यात मला कधीच परत मागे फिरून बघायला लावलं नाही. त्या दिवसानंतर एक विश्वास असावा पुरता करता अर्था गुरु ऐसा ही प्रत्येक क्षणोक्षणी अनुभवत आलो आणि तिथून माझ्या आयुष्यात जो काही बदल घडला ते ट्रान्सफॉर्मेशन आहे. त्या दिवसानंतर माझी सगळी व्यसनं तर सुटली, पण जे कर्ज होतं ते कर्ज फिटलं. मी त्याच्यानंतर खूप चांगल्या चांगल्या नोकरी लागली मला खूप चांगली. आज मी अजूनही मी डिप्लोमा इंजिनियर आहे, पण मोठ्या MNC कंपन्यांमध्ये आज 40-50 इंजिनियर्सच्या टीमसोबत मी काम करतोय. सो हे सगळं म्हणजे बापूंनी काय दिलं नाही असं नाही, माझं म्हणजे प्रत्येक एक भौतिक सुख असतात ते सगळी मला मिळालेली आहेत आणि हे फक्त आणि फक्त सद्गुरूंच्या कृपेने झालेलं आहे. मी जस्ट एका मिनटात मागच्या वर्षीचा मी माझा अनुभव सांगतो की कोरोना काळामध्ये आपल्याला सद्गुरू कसं काळजी घेतात आपली, त्याचा मी अनुभव सांगेन. की कोरोना जस्ट सुरू झाला होता, पीकला होता, त्यावेळेस माझ्या मुलाला मलेरिया झाला आणि त्याला ॲडमिट करायला लागलं. त्याचा पहिला रिपोर्ट इनकन्क्लुझिव्ह आला होता, दुसरा रिपोर्ट त्याचा निगेटिव्ह आला. दादांशी बोलणं झालं होतं, दादांनी त्याच्या अगोदरच दादांनी मला तारकाराधना करायला सांगितल्या होत्या. त्या तारकाराधनाचं मंडलाचं बुकिंग म्हणजे मी ॲक्च्युली एक बुकिंग केलं होतं, मला ज्यावेळेस कळलं होतं त्यावेळेस, पण दादांशी बोलणं झालं आणि दादांनी सांगितलं की तुला पूर्ण मंडल करायचं आहे. म्हणजे हे प्रिकॉशनरी मेजर म्हणेन मी की सद्गुरू तत्व कसं काम करतं. तर दादांनी सांगितल्यानंतर मी मंडल पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर माझ्या मुलाला आजारी पडला, हॉस्पिटलाइज करायला लागलं त्याला आणि त्याच्यानंतर त्याचा रिपोर्ट निगेटिव्ह आला. 3 दिवस तो हॉस्पिटलाइज होता, ज्यावेळेस हॉस्पिटलला बेड मिळत नव्हते अशा परिस्थितीमध्ये त्याला ॲडमिट करायला लागलं होतं. माझ्या घरात आई वडील सगळे आम्ही होतो आणि कुणालाही म्हणजे दादांनी फक्त ज्यावेळेस मी पहिल्यांदा फोन केला त्याला ॲडमिट केलं आणि अशी अशी टेस्ट करतोय, दादांनी सांगितलं की तारकाराधना केली आहे का, आणि मी सांगितलं की यस तारकाराधना केलेली आहे, उदी मिळाली आहे का, म्हटलं हो उदी पण मिळालेली आहे. दादांनी सांगितलं की उदी लाव आणि काही काळजी करू नको. आणि त्याच्यानंतर निगेटिव्ह आले रिपोर्ट, आम्ही माझ्या बाळाला घरी घेऊन आलो, आम्ही व्यवस्थित झाला होतो. सो बापू आपल्यासाठी क्षणोक्षणी आज भरपूर अनुभव मला येत आहेत आणि त्याच अनुभवांच्या जोरावर आपल्या आयुष्यात बापूंनी आनंद आणलेला आहे आणि कायम म्हणजे हे लक्षात ठेवतो की बाबा माझा बापू सच्चिदानंद आहे आणि त्याच्यामुळं आनंद आमचाच आहे. हरिओम श्रीराम अंबाजी.